ते गद्दाच पळाम गेलाय ते गद्दे रुक्का मुळा बैसून कसं की फरडी मारतशिली माये कसं की अबा ती बाईल म्हणजे मस्त रडतशिली चंदू माम कस की समाधान करतशिला हात आणि दोडलो कसं मुडगत ना मका अयो गद्देन तू रुक म्हणून तू रडतशिली हन्नी समाधान करतशिली वे ये देवा हाव कसं नाही लेक ना मै जले पळे तलपळे कडते कडतुल जन कसं लेखतलीची पुरा आयजन कस की पुरे उल्लोंग घेतली माये तुमगेल बामणा विषय अयो शबा तोंड दक्कोचे कसं कर चढ शिक ये देवा समाधान कोण गे माये समाधान कोण गे तोंड दक्कोच्या बानी अळशिक कश गुब्बी वीरणा मंडळी शिकत कसं झालं बा सबको कसं झालं बा सबको अरे देवा कसं झालं बा तुका देवा ह्या सबको कसं झाला अशी कशाला करते असं पाय सकण उरलोया आत निद्दोया
చైత్రాలు हॅलो चैत्र गो देवा हॅलो अम्मा कशी आहेस तू जीवस गो कसं अम्मा तश म्हणता तू कसं जल्लय आणि जाऊच्या कसने वर निगो पुरा मुगदल गो चैत्रा तश कसं म्हणता मग कसा विषय म्हणून सांग तू कसं सांगची गो तू गेला आणू ते वयारेल वाटू सगळे गाव पाहून तू काही ये प्रायर पुरा तू गेला ना ये पुरा जाय गो हांव कसं ऊण केला म्हणून सगळं दिसते वयारेल वाट बच्चाक कसं ऊण केला सांग पळे तू म्हाका त्या मट कसं मेचवा लागी त्या मुक्ताक तू गेला आणू तश कसं म्हणता मग वय ग चैत्रा तुगेला अन्नान कसं कर्मादीन केला गो तसवे पैरेकली माय येईल गो वारिशी येईली गो मिगेल जीवनान तू धूळ उबून गेली गो ती कसं म्हणता मग तू कसं तू कोणे कसं की सांगले म्हण तू नमगूच व्या पैऱ्या येईल ती माय गो कसं म्हणेल गो तसवे ती मुक्तच पळे ती रुक्मळा आशील काय गो तुगेला आणू अशील काय तिक कसं की मात्यानी परसून समाधान करतशील काय गो माग काय कोळा आकाश मात्यार पडल्यार म्हण की जल्ले गो देवा मिगेल जीवन व्यर्थ जल्ले मो कसं नळशिक आणि हांव कशी तोंड दाखोवचें जनांक मगेल मर्याद गेली मू आनी पुरो असेल करूनच जशिले कसं ने अळशिक हे पुरा उरलोची प्राय व्या मा ये पुरा ये प्रायर करूनच जी म्हणून म्हाकाय गोतूच गो तांकां अन्नाकय कळक नवे स्वीट 16 म्हणून मिगेन जीवल पुरा लगड काढले अय्यो अम्मा कसं तू टेन्शन घेता अण्णा लೊಟ್ಟು ಸುಮಾರು 27 ವರ್ಷ ಸಂಸಾರ कोरून तू अन्नाक इतले गामार तू कोण घेतिला सान असताना तू अम्माक एक कहाणी सांगचेशिले मुंगूसी आणि देवडाले तन तू कसं सांगला म्हणून सांग पळया आत पुरा ती कहाणी कसल्या गो देवा आता मिगेल जीवनच पळे बेकीगे आट इलिगे प्राण संकट सेजल्ला आत मिगेले तू मग केदाने सांगतली जीवनान तू केदाने पळय नातीले ऐका नातीले विषय नमगूच्या नज्ज म्हणून आत कसं झाली तुका त्या वय गो चैत्रा तू सांगील वय आरामिरी शांतेरी बैसून आलोचन करी आनु तुक्क जीवाकिन चढ मोग करता मग गोतसते मोगगी कर्मगी त्या मोग आणि कर्म म्हणू मेगेल जीवन व्यर्थ जायला पुरो जायत गो मेगेल सोडी मेगेल हणे बरपा बरेल कोण काही चुकचे जत्वे आंबनी हुशारच नव्हे तू हुशारच नव चरडा बया मा जायत गो देवा अम्मू चंद कोण पडले बाय बाय नवरता फोन मिगेल जीवनाची एक गाडी कोणाला सांगच्यावे यो देवा व्यर्थ जल्ली मू कसं ने असो हांव कसला मात्यून करचे रोडचे जाय मुणीचे चैत्रान सांगील वय कान्ना पळय नतिले कर नतिले संशय करूनच म्हणाले वैरी म्हणून हांव चेडवा सांगून दित तशिली हांव कसल्या मागीर अशी केल्ले हे तिन्ही मनशान येवन सांगील विषय हांव व्हड करून मिगेले पुल्ला म्हणके आशिल्लो संसार वायट करून घेवची वे आनी म्हाका छंद कोण पळयला 27 वर्ष हांव तशी पुरा लेखूनच समाधान करून घे सकू समाधान करून घे कसं नाही असो आणि घरा येत तरी निमगीता पुराई कसं जल्लंय म्हणून म्हणल्यावरी हांक एक फोन करून निमगीता घरा कितली घंट्या येता म्हणून
हॅलो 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 इथे तुम्ही कितली घंटा येता इथे घराक जेवणाक? सकू हांव आज जेवणा या ना गो म्हाका मस्त काम बाकी आस हांव संजेची वग्गी येता आता एक वग्गी काम कईद कर न्हू वग्गी येता घरकडे इथे ओटू बशी आमी संजे जाय तिथे खंय जेवता तुम्ही? हांव हंग रंगले होटला जेवत गो मेगेल कांय येच्चान काणाका तू लायकून जेव कळवे जाय तिथे नाही गो तू काल दुखून कसा जल्ला मरणी कसा लेश करता म्हाका मात होऊन जाता काय नाही ते कसं म्हळारी तुम्ही सांजे येता नवी ते घरा ओटू बैसून उरलया जायत गो कसा पुरा मात्या कोयरी दवन बसत की तू म्हाका काय अर्थ जायना कसं की असं तुगेल मनान तू म्हाका कसा म्हणून अर्थ जायना जाय तिथे सांजे वगी या उलयता दवरता जायत जायत जागृती ते जायत ತೆರೆಯೋ ಬಾಗಿಲನು ರಾಮ ಪೂಜಿಸಲೆಂದೇ ಹೂಗಳ ತಂದೆ ಪೂಜಿಸಲೆಂದೇ ಹೂಗಳ ತಂದೆ. ಹೋ ಚಂದು ಅಂಗಡಿ ದುಕಾನ್ ಒಗ್ಗೆ ಅಲ್ ರಾಜಿ हो मुक्ता कसं गो कसं रे चंदू मीठ केलेलं की ऋषी चप्पेस कसं सांगची गो मुक्ता मिगेल बायली एकदम चाप्पी जल्ले गो तू कसं नाही गोतुसवे म्हाका निद्दल नीद येतवे मरणी कस्सा जल्ला की आणि म्हाका कस्सन राखून आस की हे केदान ब्लास्ट जात की ते परमात्मा गोतू तुका जेव सांगला गो तिने कसा विषय म्हणू कसं म्हणत रे चंदू हांव तिका मेळना अशी 2-3 दीस जाले नाही फरकट रेडीशी सगळो दीस घरांत पटाय करता म्हण तशिलो कसं जालें तिका काय ना जेवय ह्या दिपावली वेळार तिका शब्द ना जाल्यार कशी रे ह्या वेळा दीपावळी गौजस म्हण म्हाका गोतुस आणि कंची बॉम्बस की परमात्मा कसं रे चंदू तू आणि सक्कू हानी सांगता पडकत नाही टॉम अँड जेरी म्हणून तशी झालं तुमगेले एक जोडी कसं गो मुक्ता तू म्हाका मस्किरी करची मरणी मेगेल वस्तू म्हाका ಗೊತ್ತು ಬೆಕ್ಕಿಗೆ ಆಟ ಇಲ್ಲಿಗೆ ಪ್ರಾಣ ಸಂಕಟ ಮಳೆವರ್ ಜಲಿಯೆ तुम्ही काय उणे सवे कसं नाही अवंದು ಒಗ್ಗೆ ಇಲ್ಕಿಗೋ दीपावळी म्हणून रामचंद्र जेव ट्रेनिंग आदकुनु हां पैर मक्कर केलेलं पावनी न्हू तुका आनी करू के तू सांगू के पुरा समजता आत्ता हांव एक सू म्हणल्यार पुरो धांवन येता ती येता वय्याबा गावारनातील बायल रामचंद्राली मुक्ता चार झाले ओके वचका सक्कू राखून बसल्या दिसता हांव येता म्हण माझी कोणी एक संतुष्ट कर का तिका ना जाल्यार कसं सांगचे फोन जाल्लो कसं रे सांग रे वापस येऊ का वे इथे क अय्यो तू एक चूर पळोवंक गे मारे अंगडी लगी पुरा काही मक्का फोन करची कसं नाही कर हांव आज म्हळ्यार माई एक वग्गी येत घरकडे म्हणून